हॅलो, हा बोल. काय करूया आपण? घराकडे बघूया प्रोजेक्टर लावून. अरे ही काय हिला आम्ही मेकअप करूनच तुमचे टाइम जाणार. मेकअप केलाय मारीन धरून थांब, एक जण लिपस्टिक लावता, एक जण फेअर अँड लवली लावता. आपण तसं भेंडी लावूया. नको नको, एकदा झाली असते भेंडी. मग काय खेळणार? आमका मजा येतं गाणी म्हणा. ह्या नाही येत गो माता, ह्याच म्हणतो. नाही कोणी रेखांकन एकाने बंद करा. तू चालेल वाटोळो करत तुझ्या भावाला गो म्हण. गाईस, तुम्हाला माझा लुक बदललेला वाटला असेल, कारण मी त्या दिवशी चष्मा लावला नव्हता. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, मी चष्म्यात चांगली दिसते की बिन चष्म्याची. आणि हा माझा भाऊ कसा डोळे फाडून बघतोय बघा. मीठे सपने देख रही है. क्या देख रही है? मीठे सपने. बोल नाही रही है तू. मीठे सपने देख रही है. कौन? कौन देख रहा है? अच्छा, पुष्पाताई काय? मिठे मिठे कसले मिठी मारायचे? पकडे दाखवा. अरे एकाचा साजन येणार होता ना. व्हिडिओत घेऊ नको, जर मुस्काट फोडीन. साक्षी किती रागिलो कशा किलो साक्षी तुला राग का आला? पण मला कायच वाटत नाहीये. 10 मार्काचा उत्तर वया. सही आहे. तुम्हाला म्हटल्यावर राग. हा नाही येणार मला, तर अजून काय पण अशीच होय. तुम्ही आपली पितळ उघडी पाडणार आहात. फायनली आपण एकदाचा बघायला हा चाललेलो. ठिबक शिरतायत. चला चला. मला जाणवतं इथेच असतो. या बघ का? ही पण आहे. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर फायनली आज आम्ही निघालो आहोत. खैसू पिक्चर रे, तुंबाडची मंजुळा हा मूवी बघण्यासाठी. आणि हा मूवीचा शो आहे 9 वाजताचा आणि आम्हाला वाजलेत बघा इथेच 8:21 झालेत. आणि आता निघेपर्यंत जवळपास 8:30 होऊन जातील. आणि 9 वाजता आम्हाला देवगडला पोहोचायचं आहे. 9च्या आधी, 9चा शो आहे म्हणजे 8:45 पर्यंत त्यांनी पोहोचायला सांगितलेलं. आणि या आधीचा एपिसोड बघितला असेल तर तुम्हाला कळालंच असेल आमची कशी फजिती झालेली. चंद्रवाणी मुकडाईचा जीव झाला राधा पुष्पावर काय लिहा? गेली बघा. लाल दुपट्टा उड़ गया तेरे बाबा के झोंके से. भाई भाई देख दिया आयर झोंके से. तू तारा. मामाजी काय मामाजी वर गेला. जाईला तुमच्यावर. तुमच्यावरती इलो, तुमच्यावरती चव. चेडवा पिटी पिटी खा गो, चेडवा पिटी पिटी खा. बंगली तुझी पिटी माझ्या भोवान मारल्यान मिठी माझ्या भोवान मारल्या. माझा तोंड नको दाखवू, माझ्यामुळे काय नाही झालं. आमचं प्लॅन फुसाकलेलो हा. आमका आधी मेन म्हणजे गाडी चुकली दोनदा गाडी देवाच्या मनात होता ह्यांका पाठवता नाही तरी आम्ही लावणीस सारखे. आम्ही जाणार आहोत रात्री 9 वाजता पिक्चर बघायला. तुम्ही पण या. पण तरीही थिएटरवाल्यांनी पुन्हा हा शो लावला आहे. आणि आज रात्री हा 9 वाजता शो लावलेला असून पण आम्ही आजही लेटच आहोत. तर आता किती वेळ लागणार आहे पोहोचायला माहित नाहीये. हॅलो, हा बोल. काय करूया आपण? घराकडे बघूया प्रोजेक्टर लावून. अरे ही काय हिला आम्ही तो बघून आमता एक बोल. आम्ही गाडीत बसलोय. लाईट दिसता गाडीची तुमका तकडना? हा हा दिसली. काय दिसली? घराकडे आज दिसली घराकडनं. साक्षींच्या घराकडे.
येवा पटापट. गो जावा खाली गो जावा खाली. हा चला आता ती मंडळी येतात. पुणग्या मागे राहला कारण की पुणग्या घरातली सगळी कामं आटपीत होता आणि पुष्पाचा मेकअप चालू आहे. तर अशी सगळी गडबडा. आणि आज बाय पण हा. बाय म्हणजे माझी बहीण जी या आधीच्या काही व्हिडिओ क्वचित दिसलेली असतात तुमका नाही दिसलेली असतात कधीतरी. ती पण बोलली की मी पण दादा येतोय पिक्चर बघू. तर आता आम्ही चाललो सगळी फलटण. सगळी रापेच हा सगळी रापी आहेत. नंतर सोडून सगळी रापी आहेत. माझी सैर कधीच झाली. लवकर येईलच. मेकअप करूनच तुमचे टाइम जाणार आहे. मेकअप केलाय मारीन धरू. लाव लाव लिपस्टिक लाव पटकन लाव. थांब तेजगाचा फोन परत आहे. थांब ए आवाज बंद. काय माझी देव थांब एक जण लिपस्टिक लावता एक जण फेअर अँड लवली लावता. मग ह्या तुका कळत नाही बघ. फेअर अँड लवली लावता आणि एक लिपस्टिक लाव. हे गो लिपस्टिक लाव पटकन. थांब ते का देतोय. थांब. तू मेलं तू लाव तुझीच. तोंडात बट्टा घाला आता. कधी काय बसताला तुम्हाला कळत नाही. ए एका कोणतरी याची खाली बसा चाल. हा हे तुम्ही आहे बसा बरोबर. त्या ह्या घे त्या मागे ठेव टेकाचा आता. हा दोन्ही साईडचा. हा झाला. आमची साक्षी बेबी आली. ठेव तुझ्याकडे. तर मित्रांनो आता अशा प्रकारे फायनली आम्ही चाललो आहेत. वाजले तुम्हाला खरे किती वाजले ते सांगतो. हा बरोबर 8:30 झालेले आहेत. आणि आता आम्ही 15 मिनिटात आम्ही पोहोचणार आहोत बरोबर ना. 100च्या स्पीडने. साईराज एक नवीन मेंबर आलेला आहे. बघून घ्या. ए आपण तसं भेंडी लावूया. नको नको एकदा झाली असते भेंडी. मग काय खेळणार. आमका मजा येतं गाणी म्हणा. नाही तर तुझ्या ह्याच्यावर गाणी लाव ना. तिकीट कोणाची काढायची आता. साईची. हा बाईची. ए आणि लक्षात ठेव माझे 50 रुपये त्यांचे होत. नाही घेतले ते बोलले पिक्चर बघू कशी तेव्हा. साई बिझी आहे चॅटिंग करण्यात. बघा काय जाणू साधं वाटतं तुमका. काली मुंडी पाता दुंडी. गाणी पण माझ्या मोबाईलात करत की आपण म्हणा. झाला ना. आम्ही म्हणतो नको चंद्र म्हण तू. एक मी एक तू शब्द मी गीत एकदम नको करू. तू एक और एक आकाश गाडी तू लाव. गुलाबास तू साऱ्यात तू. अगं या म्हण. नको एक ह्या और भारी गाडी हिला तर कर. ह्या नाही येत गो माता. ह्याच म्हण झाला. चंद्र नाही कोणी रेखांकन एकाने बंद करा. तू चालेल तो वाटोळो करत तुझ्या भावाला दे. अगो म्हण गाईस तुम्हाला माझा लुक बदललेला वाटला असेल कारण मी त्या दिवशी चष्मा लावला नव्हता. स्क्रीनशॉट मारून घेऊन येला गाण्या पाठ नाही म्हणून. आज मी चष्मा लावून आली आहे. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मी चष्म्यात चांगली दिसते की बिन चष्म्याची. आणि हा माझा भाऊ कसा डोळे फाडून बघतोय बघा. फायनली लग चुका है. फायनली मराठीला साक्षी. साक्षी राग गेलो माझं. ही डान्स करत असेल. अरे गाण्याचं काय चेंज करतो. आता मग चालू होता व्यवस्थित. आता नेटवर्क गेलं होत. हो नेटवर्क
त्याची आठवण काढता सांग. मीठे सपने देख रही है. मिठे. क्या देख रही है? मीठे सपने बोल नहीं रही है तू. मीठे सपने देख रही है कौन, पुष्पाताई. कोण देख रहा पुष्पाताई. है? अच्छा पुष्पाताई काय? मीठे मीठे कसले मिठी मारायचे. बारी आपण हसतो काय ग पुष्पाताई भाऊजींची आठवण येते की काय? तुझं आता कसं बोलणार मगाशी काय बोलताना गुंडा बोला रे. गुंगा बोला रे. मी ऐकते मी अरे बहुत गुंगा है साले, बहुत बड़ा गुंगा है यार. ये ना रस्ता अजून. पकडे दाखवा. अरे एकाचा साजन येणार होता ना. आवाजच एवढं आहे. तुम्ही जरा झोपताय का? झोप की. अरे तू खायचे मिठे मिठे सपने बघतोस ते बघूया. लाल परी देखो दिख रही है क्या? ये देखो लाल परी. पिवळी परी दाखवू का तू गप रे. अरे लुडा रे. अरे पिवळी परी तुझ्या पुढे बसलेली आहे पिवळी परी. नको ही बघ पिवळी परी व्हिडिओत घेऊ नको तर मुस्काट फोडी. अरे अगो तू का नाही साक्षी किती राग अरे हा मी ह्याला म्हणतो. बरं आणि कॅमेरा दाखवून म्हणतो तू साक्षी किती रागिलो. कशा किलो साक्षी तुला राग का आला? राग येणारच ना. पण मला कायच वाटत नाहीये. 10 मार्काचा उत्तर वया. सही आहे सही आहे सही आहे. अरे तुम्हाला म्हटल्यावर राग हा नाही येणार मला. तर अजून काय अशी तुम्ही आपली पितळ उघडी पाडणार आहात. त्याच्यात मीच ये पाय बाजू. गाइस हम पोच साक्षी तर मित्रांनो आता फायनली आम्ही पोहोचलो थिएटरमध्ये आणि आता हाय सबस्क्रायबरवरून भेटायला सुरुवात झालेली आहे. ज्यांनी आधीचा एपिसोड बघितला नसेल त्यांच्यासाठी दाखवतो. तर हे आमच्या देवगडमधलं थिएटर आहे. असं कंटेनरमध्ये बनवलेलं आहे. जास्त काही मोठं नाही आहे पण देवगडात ॲटलिस्ट थिएटर आहे हे म्हणायला तरी पुरेसं आहे. हे लॉकडाऊनच्या दरम्यान बहुतेक चालू झालेलं होतं आणि पहिल्यांदाच आम्ही आता चाललो आहात. तर आता सगळ्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे तो बघूया. आणि जे जवळपासच्या गावांमध्ये राहतात त्यांनी अजून हे थिएटर बघितलं नसेल तर त्यांनाही कळेल थिएटर कसं आहे ते आपल्या देवगडमधलं. तर चला. फायनली आपण एकदाचा हां बघायला हां ती बघ ती बघ शिरतायत. चला चला तिकीट काय आहे? तिकीट ई आणि एफ. ए खरी काय ही एफ बघितलास? हे चालू झालेलो हा. घाबरा जरा घाबरा. होय होय. मला जाणवतं इथेच असतो. काय आलं मध्येच काय काय झालं? मांडी बिंडी घालून बसलं असती. मांडी घालून बसलं असते. हे काय झालं? तेच घ्या काय झालं? मांडी बिंडी घालून बसलंस एकदम. बरं वाटलं? चकना केला होता नाही आपण नाका चकना खाल्ला होता. चकना नका गलीची गोष्ट आहे. आता चकना झाला तुम्ही फाटे ना आमची
आधी विचारलं होतं ना परत काय परत विचार ना. मंजुरेगा मंजुळा मंजुळा कोण? ते मंजुळा कोण? कोण मंजुळा? मंजुळा मंजुळा कोण? मंजुळा आमच्या खानदानात कोण नाही मंजुळा. कुठे गेले तुमच्या खानदानात आहे कोणी मंजुळा. मंजुळा आता पण खानदानात कोण नाही मंजुळा? काय मंजुळा? ए नारिंगाची मंजुळा बघितला? नारिंगाची मंजुळा काय? तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं हे देवगडमधलं थिएटर आहे. मुंबईतल्या जे मल्टिप्लेक्स असतात त्यातलं जे मिनी थिएटर असतं त्या टाईपमध्ये आहे. बाहेरून जरी हे तुम्हाला कंटेनरमधलं थिएटर वाटलं तरी आतून ॲक्च्युअल थिएटरसारखंच आहे बघा. आणि ही याची स्क्रीन आहे आणि साऊंड एक्सपिरियन्स पण खूप चांगला आहे. ओव्हरऑल थिएटर चांगलंच आहे, काय नाव ठेवण्यासारखं नाही. फक्त बाहेरून तुम्हाला ते थिएटर वाटलं नसेल एवढाच फरक आहे. बाकी हे बघा, हे आमचे मंजुळा बघा. हे मजा येईल ही बघू. आणि मूवीबद्दल सांगायचं झालं तर मूवी आम्ही हॉरर मूवी म्हणून बघू गेलो, पण सगळं कॉमेडी मूवी आहे. हसा नसा नियम याला दुसरा काय गेला. आपली मंजुळा गेली. मंजुळा घेऊन गेली आमका. अरे वा, क्या बात है. तयार होतात तयार होतात. मसालेदार तुका होय एका चीज एका मसाला तयार होत. कोण झाला? तू कितव्यांदा येईल थिएटरमध्ये? ता नाही विचारलं मी. मेन प्रश्न. तू पण येईल म्हणजे हास. सगळ्यांच्या पाठी आहे म्हणजे पहिल्यांदाच. तू दोनदा येईल मी आपण लावती कधी? गमन हां हां हां. तर मित्रांनो याआधी आम्ही या थिएटरमध्ये आलेलो आहोत. आम्ही म्हणजे तू म्हणायचं, तू आलेलास म्हणून. या या मी इला आलेली नव्हता. नाही. हा. आमंत्रण दिलेलं होता सगळ्यांका. माका नव्हता. माका माहितीच नव्हतं. माहिती आहे तेजगाच्या का? घराकडे एक माका माहितीच जो नव्हता. चित्रपट शूट झालेलो हम्म. तो आहे आमका दाखवल्यानी. तो बघू म्हणून आम्ही गेलो. त्या लक्षात नाही माझ्या, हम्म. पण तेव्हा व्हिडिओ केलेला नव्हता. अजून पण कोणी इला नसतात हे थिएटरमध्ये देवगडात आसपास ज्या गावांमध्ये राहतात त्यांनी एकदा एक एक्सपिरियन्स घेऊकच होयो. चांगला थिएटर हा. मेन म्हणजे आवाज चांगला आहे. म्हाका वाटला ता मेन होता की आवाज फालतू असतात पण आवाज चांगला होता. केशव दर्शना ऐक ना दर्शना, मी मंजुळा. दर्शना जेव्हा महाराजा 12 विशीच्या 12 वैवाटीच्या महाराजा या गावावर जी काही व्याध आलेली आहे ती दूर कर रे महाराजा. तुंबाडची मंजुळा गावची वेश ओलांडून कोरगावच्या मानगुटीवर येऊन बसलेली आहे. तिला सगळं काही ते मिळवून देऊन मुक्त कर रे महाराजा. मंजुळा गेली.
तरी बघा ही लखने काढूक लागले आता बाहेर इले आम्ही आता घरी चाललोय आम्हाला झोप येते डिस्टर्ब करू नका टाटा गुड नाईट एवढी झोप येईल एवढी झोप येईल तुमका पण बघूया जाताना भूत दिसतं का? जाताना जर मंजुळा गेले तर बोलता किती लावून माका सांग मी धरते. हगीच लावून दिला काय विचारता सही त्या डायलॉग माराय कसला हगीजचा खाऊ का हे शब्द आतमध्ये घेऊ नका सुसंस्कृत मुलगी खाली कोणते शब्द मी सुसंस्कृत आहे काय काय तू पहिलं की दुसरं पाचवं गुंगा असा रे गुंगा असा रे की गुंगा बोला रे गुंगा असा अरे ही मंजुळा आहे बघा ही बघा मंजुळा नेहमीचा मंजुळा भांगव त्यांका लाल सिग्नल लाल बटन दाब हे कार्तिकीचा वाढदिवस कधी आहे 9 जानेवारी अच्छा, झालो पुढच्या वर्षी थांब जानेवारी येतात थांब चौसा झालं लगीन झाला का बटाटे वडे आणले तोपर्यंत पटेल जोक भारी भरलाय आता कोणचा बर्थडे बटाटे वडे कुठले आवडतात तुला छान बतातले छान बटाटे की छान बटाटे पुढची आपली पार्टी ती आहे म्हणून बटाटे वड्यांची कार्तिकच्या आता मस्त चवा बटाटे वड्याची अरे भारी बनवतात आता मिरच्या फुकटावरचे आणि काय पाव पाव आपापला आणायचा आहे ते तुम्ही बघून घ्या वड्यांचं बघतोस ना पण तू बघा कार्तिकी मान्य केलं हा, वड्याचं तू व्हिडिओ बघणार आहे. व्हिडिओ केला लक्षात ठेव. व्हिडिओ चालूच मी आहे पाव आणणार आहोत खतम विषय म्हणतो नाही रे आता नाही आता मूड नाही कामांना निमोनीच्या जाना मागे असं चंद्रबाई आता त्याचा घसो खराब झालो असा नाही गपरावा पोहासाठी तरी म्हण एक आमच्यासाठी नको गपरे अरे घरात जाऊन म्हणणार गपरावा स्पेशल आज माझ्या पंकज ए टेरकेचीचं काम एक नंबर कर ना पूर्ण गाणं दादा हाय दादा घरी काय सापडता काय तुका तो गाणं का करणार हा? मी कसा करू दादा तर स्टॉप झालं पाहिजे काय मोठा उद्या सकाळी सांगा पूर्ण गाणं होता येते चल तर काय जण बाय बाय चलो चला तर मित्रांनो इथेच थांबूया भेटूया आपल्या पुढच्या भागात तोपर्यंत बाय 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 कर